या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं। एकूण 17 राज्यांचे चित्ररथ यंदा कर्तव्य पथावरील परेडमध्ये सहभागी झाले होते। त्यापैकी महाराष्ट्राच्या चित्ररथानं दुसरा क्रमांक मिळवला असून महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठ ही या रथाची थीम होती। शिंदे गटाकडून मुदत संपत आली तरी लेखी म्हणणं मांडण्यात आलं नव्हतं। अखेर शेवटच्या मिनिटाला शिंदे गटाचे वकील केंद्रीय निवडणूक आयोगात दाखल झाले। पोलीस असल्याचं सांगून सावंतवाडीतील माठेवाडा परिसरात दोघा अज्ञात युवकांनी महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र लांबवलं। अनुराधा सापळे असं फसवणूक झालेल्या महिलेचं नाव आहे। सिंधुदुर्ग विमानतळावरून 1 फेब्रुवारीपासून IRV इन्फ्राच्या माध्यमातून अलायन्स एअरची दुसरी विमानसेवा सुरू करण्यात येणार आहे। मुंबईबरोबर आता हैदराबाद आणि म्हैसूर ही महत्त्वाची शहरं सिंधुदुर्गला जोडली जाणार आहेत। अंगणेवाडीतल्या सभेसाठी खास वैशिष्ट्यपूर्ण स्टेज बनवण्यात येत आहे, ज्यावर तब्बल 550 पदाधिकारी बसू शकतात। तर समोर तब्बल 50,000हून अधिक जनसमुदाय असेल। 180 बाय 80 आकाराचं आणि 50 फूट उंचीचं हे स्टेज आहे। शिवसेना ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांच्या मालमत्तेची एसीबीकडून चौकशी सुरू असतानाच आता त्यांच्या कुडाळ मतदारसंघातील काही ग्रामपंचायतींनाही एसीबी विभागाकडून नोटिसा बजावण्यात आल्या। धामापूर नळपाणी योजनेत झालेल्या अपहाराचा येत्या 10 दिवसात पुराव्यानिशी पर्दाफाश करण्यात येणार आहे, असा इशारा निलेश राणेंनी दिलाय। दरम्यान या अपहारामध्ये शिवसेनेच्या नेत्यांचा हात असल्याचा आरोपही आहे। वेंगुर्ला येथील प्रसिद्ध मानसेश्वर जत्रोत्सवाला पहाटेपासूनच भाविकांनी गर्दी करीत भक्तिभावानं श्रींचं दर्शन घेतलं। भगव्या रंगाच्या उंच निशाणांनी परिसर भगवामय झाला होता। आप्पा तावडे यांना गोट्या सावंत यांनी मारहाण केल्याचा आरोप खासदार विनायक राऊत यांनी पुराव्यानिशी सिद्ध करावा, अन्यथा राजकारणातून संन्यास घ्यावा असं खुलं आव्हानच जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा संजना सावंतांनी दिलंय। सावंतवाडीतील बाहेरचा परिसरात 8 ते 10 गव्यांच्या कळपानं वाहनधारकांना दर्शन देत जुना मुंबई गोवा महामार्ग पार केला। हा प्रकार येथील युवक इर्शान बुरान यांना आपल्या मोबाईलमध्ये कैद केला। मुंबई गोवा महामार्गावर हातखंबा येथील दर्ग्याजवळ कर्नाटकातून जयगड बंदराकडे साखरेची पोती घेऊन जाणारा ट्रक उलटला। यामध्ये चालक जागीच ठार झाला तर 1 जण गंभीर जखमी झाला। मुंबई गोवा महामार्गावर दासगावकडून वीरच्या दिशेनं चालत जात असताना एका अज्ञात वाहनानं सचिन रामभाऊ दासगावकर यांना मागून जोरदार धडक दिली। यात त्यांचा जागीच मृत्यू झाला। रायगडातल्या माणगावजवळ अपघातस्थळी महाडमधील सर्वपक्षीय नेते, रेपोली ग्रामस्थ, विविध संघटना यांनी एकत्र येत अपघातास कारणीभूत असलेल्या राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांचं उत्तर कार्य घालून जन आक्रोश आंदोलन केलं। रत्नागिरी तालुक्यातील श्री क्षेत्र गणपतीपुळे इथं देवदर्शनासाठी कोल्हापूर इथून आलेल्या महिला समुद्रात बुडली। दरम्यान तिला सुखरूप बाहेर काढण्यात जीवरक्षकांना यश आलं। प्रियंका बालाजी सपाटे असं या महिलेचं नाव आहे। पोलादपूरच्या दिशेनं महाड MIDC कडे येत असताना मुंबई गोवा हायवेवर दुचाकीस्वार करण कृष्ण वाडकर यांची मोटरसायकल स्लिप झाली। यामध्ये त्यांच्या डोक्याला जबर जखम झाली आहे। कुणाला मंत्रिमंडळात घ्यावं हा पेच असल्यानं मंत्रिमंडळ विस्तार होत नाहीये। एकदा मंत्रिमंडळाचा विस्तार झाला की आपोआप त्यांच्यात असंतोष उफाळून येईल, असा गौप्यस्फोट एकनाथ खडसेंनी करून खळबळ उडवून दिली आहे। डॉक्टर नरेंद्र दाभोलकर हत्या प्रकरणाचा तपास पूर्ण झाल्याची माहिती CBIच्या वतीनं हायकोर्टात देण्यात आली आहे। या प्रकरणी हा अहवाल दिल्लीतील मुख्यालयात पाठवण्यात आला। खासदार नवनीत राणांना मोठा धक्का बसला। त्यांच्या वडिलांना शिवाजी महानगर दंडाधिकारी कोर्टानं मोठा दणका दिला। बागेश्वर महाराज यांनी संत तुकाराम महाराज यांच्याबाबत वादग्रस्त विधान केलंय। संत तुकाराम महाराजांनी धीरेंद्र महाराज यांचं थोबाड फोडलं असतं, अशी प्रतिक्रिया अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक श्याम मानव यांनी दिली आहे। राज्यातील प्राथमिक, माध्यमिक शाळा आणि उच्च माध्यमिक महाविद्यालयांमध्ये सद्यस्थितीत 67,000वर पद रिक्त आहेत। यातील 34,000 पदभरती जूनपूर्वी होणार आहे। तत्पूर्वी परीक्षा परिषदेच्या माध्यमातून ऑनलाईन टेट घेतली जाणार आहे। केंद्र तसेच राज्य सरकारच्या अखत्यारीतील 15 वर्ष उलटून गेलेल्या सुमारे 9 लाख जुन्या गाड्या तसेच बसेस येत्या 1 एप्रिलपासून रस्त्यावर धावणार नाहीयेत, अशी माहिती केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दिली आहे। वादळी बर्फवृष्टी दरम्यान सोमवारी काँग्रेसच्या भारत जोडो यात्रेचा समारोप झाला। यावेळी काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी बर्फवृष्टी होत असताना कार्यकर्त्यांना संबोधित केलं। हिंडेनबर्गच्या ताज्या अहवालामुळे अदानी ग्रुप चांगलाच अडचणीत आला असून शेअर मार्केटमध्ये मोठी पडझड झाली होती। दरम्यान हिंडेनबर्गचा अहवाल कॉपी पेस्ट असून यात कुठलाही रिसर्च केलेला नाही, असा दावा अदानी ग्रुपनं केला आहे।
पाकिस्तानमधील पेशावरमध्ये मशिदीत बॉम्बस्फोट झालाय. या बॉम्बस्फोटात 28 जणांचा मृत्यू झालाय तर 150 जण जखमी झाले आहेत. ब्रिटनचे पंतप्रधान ऋषी सुनक यांनी कर चुकवेगिरी करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी कॅबिनेट मंत्री आणि कॉन्झर्वेटिव्ह पक्षाचे अध्यक्ष नदीम जहावी यांची हकालपट्टी केली आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक होते विल्बर्ट प्रॉपर्टीज. घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.